सकाळ झाली होती. काठोड्यावाल्या बाबांनी हलकीच त्या गुहेसदृश्य भागावर अडकवलेली झाडाची फांदी बाजूला केली. बाहेर सकाळचा चांगला उजेड पडला होता. रात्रभर ती पिशाच्या गुहेबाहेर घिरट्या घालत होती. त्यांचा आक्रोश अगदी पहाटेपर्यंत सुरू होता. गाठोड्यावाले बाबा अधूनमधून जागे राहून पहारा देत होते, पण सूर्याची पहिली किरणं पडताच ती त्याच गुहेत जाऊन लपून बसली असावी. इथे विशाल आणि नयन 4-5 तास का होईना पण गाढ झोपले होते. दोघांमध्येही प्रचंड थकवा आला होता. त्यांनी तिथेच बॅगेतलं काहीतरी खाऊन घेतलं आणि ते कसलाही आवाज न करता तिथून निघू लागले. ते त्या गुहेच्या परिसरातून काही अंतर लांब चालत आले आणि त्यांनी एकदाचा सुटकेचा निश्वास सोडला. आता त्यांना या जागेपासून जमेल तितकं लांब जावं लागणार होतं. गाठोड्यावाले बाबा, या सगळ्या धावपळीत मी तुम्हाला विचारायचंच राहून गेलं. तुम्ही अचानक तिथे त्या गुहेत कसे पोहोचलात? विशालने विचारलं. अचानक नाही, मला इथे गुरुजींनी पाठवलं आहे. तुम्ही या जंगलात येणार हे त्यांनीच मला सांगितलं. त्यांनी सांगितलं होतं तुम्हा मुलांची जबाबदारी ही आता माझ्यावर आहे. त्यांनी तुम्हाला काहीतरी कार्य दिलं आहे जे पार पाडायला त्यांच्या मते तुम्हाला माझी गरज लागणार आहे. पण गुरुजी ते स्वतः का नाही आले? नयन म्हणाला. या प्रश्नाचं उत्तर आता तरी माझ्याकडे नाही, पण गुरुजी म्हणतात त्याप्रमाणे आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे योग्य वेळी काळच आपल्याला देतो. जंगलात 15-20 मिनिटं अजून पुढे चालत गेल्यावर गाठोड्यावाल्या बाबांना कसला तरी आवाज आला. त्यांनी विशाल आणि नयनला जागीच थांबायला सांगितलं आणि ते कान देऊन काहीतरी ऐकण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांना तो आवाज परत एकदा आला म्हणून ते झपझप पावलं टाकत समोरच्या झाडीत शिरले. विशाल आणि नयनला तर कसला आवाज ऐकू येत नव्हता, पण तरीही ते गाठोड्यावाल्या बाबांच्या पाठीत धावत गेले. झाडी पलीकडे येऊन पाहतात तर काय, समोर एक नदी वाहत होती. गाठोड्यावाल्या बाबांना याच नदीच्या पाण्याच्या खळखळण्याचा आवाज आला होता. मनावरचाच नाही तर शरीरावरचाही थकवा दूर करण्याचा यापेक्षा दुसरा चांगला उपायच नव्हता. विशाल आणि नयनने वरचे कपडे काढले आणि ते त्या नदीत उतरले. अरे जरा सांभाळून, आधी त्या नदीत कोणी मगरी वगैरे तर नाहीत ना, ते पहा एकदा. गाठोड्यावाल्या बाबांचं म्हणणं ऐकायला वेळ कोणाकडे होता. त्यांचं बोलणं पूर्ण व्हायच्या आधीच ते दोघे पाण्यात उतरले देखील. गाठोड्यावाले बाबा नदीच्या पात्राकडे एकटक पाहत होते. नदीचं पाणी खूपच संथ वाहत होतं. त्यांच्या मनात एक विचार आला, जर हे पाणी इतक्या संथ गतीने वाहत आहे तर मग मला मगाशी पाण्याचा तो आवाज कसा आला? त्यांनी इथे तिथे पाहिलं. तिथे आसपास कोणता जंगली प्राणीही दिसत नव्हता. तरीही ते त्या दोघांवर आपली नजर ठेवून होते. तिथे विशाल आणि नयन नदीच्या गार पाण्याचा आनंद घेत होते. नदीचं पात्र तसं जास्त काही खोल नव्हतं. ते अधूनमधून पाण्यात पूर्ण डुबक्या मारत होते. विशालने पाण्यात एक डुबकी मारली. त्याचे डोळे उघडे होते. पाणी गढूळ असलं तरी तिथे बऱ्यापैकी दिसत होतं. पाण्यात झाडांचा पालापाचोळा आणि कचरा तरंगत होता. पाण्यात छोटे छोटे मासेही पोहत होते. विशालने पाण्यातून डोकं बाहेर काढलं. तो नयनला म्हणाला, नयन, पाण्यात आत जाऊन बघ, तिथे मासेही आहेत. तसं नयनही पाण्यात आत गेला. इथे विशालला काहीतरी होऊ लागलं होतं, पण त्याला वाटलं अशक्तपणा आणि अपुऱ्या झोपेमुळे हे होत असावं. तो त्याला होणाऱ्या त्या भासांबद्दल क्षणभर विसरूनच गेला होता. विशालनेही पाण्यात डुबकी मारली. त्याच्या समोरूनच काही मासे अगदी आरामात पोहत होते, जणू त्यांना विशालपासून काहीच धोका नसावा. तिथे पुढे विशालला अजून एक मोठा मासा दिसला. विशालला आतल्या आत आनंद होत होता. रात्रीचा हा भयानक प्रवास क्षणभर एखाद्या धमाल उडवणाऱ्या ट्रिपसारखाच बनला होता. विशाल त्या माशाकडे बघत असतानाच त्या माशापाठून कोणती तरी काळी सावली गेल्याचं त्याने पाहिलं. विशालच्या काळजात एकदम धस्स झालं. तो क्षणात या आनंदाच्या भ्रमातून बाहेर आला. विशालचं डोकं जड होऊ लागलं होतं, पण विशालने त्या संकेतांकडे कानाडोळा केला आणि त्याने पुन्हा एकदा पाण्यात डुबकी मारली. त्याने पाहिलं समोरच्या पाण्यात लाल रंग मिसळला जात होता. जणू कोणीतरी पाण्यात लाल शाई ओतली असावी. तेवढ्यातच त्याला समोर तोच मोठा मासा तरंगताना दिसला. त्याचं फक्त डोकं शिल्लक राहिलं होतं. विशाल तसंच त्याकडे एकटक पाहत राहिला.
तोच त्याच्या अगदी समोर एक भयानक चेहरा आला. विशालने घाबरून हातपाय मारत त्याचं डोकं वर आणलं. नयन, नयन पाण्यातून बाहेर ये. विशाल नयनला ओरडतच पाण्यातून बाहेर येऊ लागला. विशालच्या पाठून नयनही घाबरून बाहेर धावत आला. काय रे, असं अचानक घाबरायला काय झालं? गाठोड्यावाले बाबा विशालला म्हणाले. तिथे तिथे पाण्यात कोणीतरी आहे. विशालचं हे वाक्य ऐकून नयनचंही अंग शहारलं. तिघेही नदी किनाऱ्यावरून त्या पाण्याकडे एकटक पाहू लागले. मला वाटतं आपण इथे जास्त काळ नको थांबायला. चला आवरा लवकर, आपल्याला अजून बराच प्रवास करायचा आहे, गाठोड्यावाले बाबा म्हणाले. विशाल आणि नयनेने त्यांचे कपडे चढवले आणि ते तिथून पुढे निघाले. ते मुद्दामून नदी किनारी चालत होते. हा प्रवास किती दिवस चालणार होता हे कोणालाच माहीत नव्हतं. नदी किनाऱ्याने चालत राहिल्याने किमान पाणी आणि अन्न यांची त्यांना कधी कमतरता भासणार नव्हती. सूर्य आता डोक्यावर आला होता. सर्वांनाच थोड्या विश्रांतीची गरज होती. त्यांनी एक मोठं झाड पाहिलं आणि ते त्या झाडाखाली जाऊन बसले. विशाल आणि नयनने त्यांच्या बॅगेत खाण्यायोग्य जे काही होतं ते सगळं बाहेर काढलं. काल रात्री घडलेला प्रसंग पाहता त्यांच्या शरीरातला थकवा घालवण्यासाठी आणि गेलेली ऊर्जा परत मिळवण्यासाठी त्यांना भरपेट खाणं गरजेचंही होतं. विशालने नयनच्या बॅगेतील ते जादुई दगड काढून ते गाठोड्यावाल्या बाबांच्या झोळीत ठेवायला दिले. त्यांच्या झोळी व्यतिरिक्त दुसरी अजून कोणतीच सेफ जागा त्यांच्याकडे नव्हती. हेच का ते दगड ज्यांच्यासाठी तुम्ही हा प्रवास करत आहात? हो, पण हे दगड केवळ विशालच शोधू शकतो. नयन गाठोड्यावाल्या बाबांना विशालच्या शक्तींबद्दल सविस्तर सांगत होता. त्या झाडाखालीच थोडा आराम केल्यावर काही वेळात सूर्य डोक्यावरून बाजूला झाला. वर आकाशाकडे बघत गाठोड्यावाले बाबा म्हणाले, आपल्याकडे आता 4 ते 5 तास राहिले आहेत. आपण 2-3 तास अजून चालू. विशाल, सगळं तुझ्यावर अवलंबून आहे आता. तुला त्या जादुई दगडाची जाणीव आपल्या वाटेत कुठे होते का ते बघ. नाहीच झाली तर मग आपण एक असं ठिकाण शोधू जिथे आपल्याला रात्रभर आश्रय घेता येईल. त्यांनी ठरवलं होतं सगळं शोधकार्य हे दिवसाच करायचं. रात्री मुद्दामून कोणतीच रिस्क घ्यायची नाही, जेणेकरून कोणत्याही भयानक संकटांना त्यांना सामोरं जावं लागणार नाही. पण ठरलेली गोष्ट तशीच व्हायला हा काही सिनेमा नव्हता. त्यांनी नदी किनारच्या आसपास भागात जाऊन बराच वेळ शोध घेतला. तिथे विशालला तशी कोणतीच जाणीव झाली नाही. आपल्याला उद्या जंगलात आत जाऊन प्रयत्न करायला हवा. इथे नदी किनारी राहून काहीच उपयोग होणार नाही, विशाल जरा वैतागतच म्हणाला. नदी किनारी चालण्याचा प्लॅन गाठोड्यावाल्या बाबांचा होता, जो विशालला जरा पटला नव्हता. आता काहीच वेळात सूर्य मावळणार होता. त्यांनी वाटेत बरीच फळे आणि कंदमुळे गाठोड्यावाल्या बाबांच्या सांगण्यावरून गोळा केली होती. त्यांचंही एका अर्थी बरोबरच होतं. अशा भयानक जंगलात स्वतःचा निभाव लागण्यासाठी सर्वात आधी अन्न आणि पाणी अशा मूलभूत गरजा आधी भागवणं गरजेचं होतं. त्यांना तिथे एक चांगली जागा मिळाली. त्यांनी तिथेच त्यांच्या बॅगा काढल्या आणि ते टेंट बांधू लागले. गाठोड्यावाल्या बाबांनी आग पेटवण्यासाठी काही सुकी लाकडं गोळा केली होती. त्यांच्याकडचं प्यायचं पाणी सगळं संपलं होतं. आता नदीतील पाणी उकळून पिणं हाच एक मार्ग त्यांच्याकडे होता. त्यांच्याकडे नशिबाने पाण्याची बाटली ही तांब्याची होती. गाठोड्यावाल्या बाबांनी आग पेटवली आणि तांब्याच्या बाटलीतच ते पाणी उकळवू लागले. सोबत आणलेली कंदमुळे त्यांनी तिथे जागीत भाजून खाल्ली. झोपायला जाण्याआधी विशालने अजून एकदा शेवटचं बाटलीभर पाणी उकळवायचं ठरवलं. न जाणू रात्री कोणाला पाणी प्यावंसं वाटलं तर विशाल बाटली घेऊन नदीच्या पात्रात उतरला. यावेळी तो नदी किनारी चालत स्वतःच्याच विचारांत हरवत जरा जास्तच पुढे गेला होता. तर तिथे नयन गाठोड्यावाल्या बाबांसोबत आगीसमोर बसून गप्पा मारत बसला होता. इथे विशाल खाली वाकला आणि तो बाटलीत पाणी भरू लागला. तोच त्याला कसली तरी जाणीव होऊ लागली. विशालला झालेली ही जाणीव सकारात्मक होती. तिथे आसपास नक्कीच एखादा जादुई दगड असण्याची दाट शक्यता होती. विशालला त्या क्षणी काही सुचलं नाही. तो तसाच त्या दगडाकडे आकर्षित होत गेला. एखादा तहानेने व्याकुळ झालेला माणूस वाळवंटात जसा पाण्यामागे धावत सुटतो तशीच अवस्था विशालची झाली होती. कधी एकदा तो दगड शोधतोय आणि त्याला स्पर्श करतोय अशी त्याची अवस्था झाली होती.
तो पाण्यातून चालत होता. विशालला होणारी जाणीव अतिशय तीव्र होती. विशालने पाण्यात हात घातला आणि त्याला दुसरे भयानक भास होऊ लागले. कोणीतरी पाण्यातून अतिशय वेगात त्याच्याकडे येत होतं. इथे विशाल अजून कसा आला नाही म्हणून नयन आणि गाठोड्यावाले बाबा नदी किनारी पाहू लागले. तोच त्यांना विशालची एक जोराची किंकाळी ऐकू आली. नयन तर सरळ आवाजाच्या दिशेने धावत सुटला. गाठोड्यावाल्या बाबांनी आगीतलंच एक जळकं लाकूड हातात घेतलं. तिथे विशालच्या पायाला कोणीतरी जोरात चावून होतं. ते विशालला तसंच पाण्यात आत खेचत होतं. विशाल हातातील बाटलीनेच त्याला मारायचा प्रयत्न करत होता, पण त्याचा काहीच उपयोग होत नव्हता. इतक्यात नयन पाण्यात उतरला. पाण्याला अडकवलेला मोठा चाकू काढून त्याने विशालच्या पायाजवळ अंदाजे 2 ते 3 वेळा तो मारला. त्या पिशाच्याने विशालचा पाय सोडून आता नयनलाच पाण्यात आत खेचलं. पण ऐनवेळी विशालने नयनचा हात पकडला. पाण्यात त्यांची पकड सैल पडत होती. विशालने दुसऱ्या हातातील बाटली किनारी फेकली आणि त्याने नयनचा हात त्याच्या दोन्ही हातांनी पकडला. नयनचा जोर कमी पडत होता, पण विशालने दोन्ही हातांनी त्याला बाहेर खेचलं. डोकं पाण्याबाहेर येताच नयनने जोरजोरात श्वास घ्यायला सुरुवात केली. त्याचे डोळे मोठे झाले होते, पण खेळ अजून संपला नव्हता. नयनच्या एका हातात अजूनही चाकू होता. त्याने पुन्हा एकदा पाण्यातल्या पाण्यात त्याचा चाकू घुसवला. त्याचा एक शेवटचा वार त्या सैतानाच्या वर्मी लागला होता. त्याने नयनला सोडलं आणि शरीरात घुसलेल्या चाकूसहित तो नदीत आत गेला. विशाल आणि नयन कसेबसे नदीतून बाहेर आले. तो दगड तिथेच कुठेतरी होता. विशालला कदाचित त्या जादुई दगडाची आता अचूक जागा कळली होती. त्याने नदी किनारची जमीन हातानेच खणायला सुरुवात केली. जवळपास 2 फूट जमिनीखाली खोदल्यावर त्यानं तो दगड इतर पक्क्या दगडांमध्ये अडकलेला दिसला. विशालने लगेचच तो दगड तिथून बाहेर काढला. तोच नदीतून एक भयानक जीव बाहेर आला. त्याचं शरीर काही प्रमाणात माणसासारखं जरी दिसत असलं तरी तो एक सैतान होता. नदीत राहणारं एक जलपिशाच. आश्चर्य म्हणजे तो पाण्याबाहेरही श्वास घेऊ शकत होता. विशालचा पाय जखमी होता. त्याला तर नीट उभंही राहता येत नव्हतं. विशाल जमिनीवरून सरकत सरकतच पाठी जात होता. त्या सैतानाशी लढण्याकरिता त्यांच्याकडे कोणतंच हत्यार नव्हतं. विशालने शेवटी मनोमन देवाचा धावा केला. देवा, या संकटातून आम्हाला वाचव रे देवा. तो सैतान पुढे पुढे येत होता. तोच एक प्रकाश विशाल आणि नयनच्या पाठून त्या सैतानावर पडला. तसा तो जागीच थांबला. असं वाटत होतं जणू विशाल आणि नयनच्या पाठी साक्षात देवच उभा राहिला असावा आणि त्याच्याच प्रकाशाने तो सैतान तिथेच थांबला असावा. विशालने पाठी पाहिलं तर त्यांच्या पाठच्या झाडीला गाठोड्यावाल्या बाबांनी आग लावली होती. तो सैतान त्या आगीला घाबरला होता. तोच गाठोड्यावाल्या बाबांनी त्यांच्या हातातील जळतं लाकूड त्या सैतानावर फेकलं. तसा तो 2 पावलं मागे झाला. याचाच फायदा घेत नयनने विशालचा हात आपल्या खांद्यावर घेतला आणि ते कसेबसे तिथून बाहेर आले. विशालला या प्रवासातील 3रा जादुई दगड मिळाला होता. आता त्या ठिकाणी रात्र घालवणे हे अशक्यच होतं. तो सैतान त्यांच्या पाठी यायच्या आधीच ते तिथून परत जंगलात आत निघून गेले. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.